हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं ठाकरे कम्प्युटर्सच्या चॅनलवरती। आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये आपण मायक्रोसॉफ्ट ऑफिस कशा प्रकारे इन्स्टॉल करू शकतो। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मायक्रोसॉफ्ट ऑफिस 2013 हा त्याचा व्हर्जन मी तुम्हाला इन्स्टॉल करायला शिकवणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडंसं सुद्धा इम्पॉर्टंट वाटला तर नक्की मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे। आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल। तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ। तर बघा, सर्वात आधी आपल्याला मायक्रोसॉफ्ट ऑफिस इन्स्टॉल करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट ऑफिसची EXE म्हणजेच एक्झिक्युटेबल फाईल आपल्याकडे हवी आहे। तुम्ही मित्रांनो ही जी फाईल आहे ती तुम्ही गुगलवरून इन्स्टॉल करू शकता, गुगलवरून डाउनलोड करू शकता, किंवा तुम्हाला जर डायरेक्टली पाहिजे असेल तर तुम्ही मला ईमेल करू शकता। माझा ईमेल तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असणार मित्रांनो। तुम्ही या ठाकरे कम्प्युटर्सच्या ईमेलवरती मला मेल करू शकता आणि मी तुम्हाला डायरेक्टली ती फाईल तुमच्या मेलवरती प्रोव्हाइड करून देणार मित्रांनो। तर बघा, माझ्याकडे मी स्टार्टिंगपासून शिकवतोय। बघा, मायक्रोसॉफ्ट ऑफिस नावाचा एक फोल्डर आहे, त्याच्यामध्येच मी मायक्रोसॉफ्ट ऑफिस हा इन्स्टॉल करून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये डाउनलोड करून ठेवलेला आहे। ओके, आता आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे, सॉरी डाउनलोड करून ठेवलं आहे, आता आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे। तर बघा मित्रांनो, इथं खूप सारे फाईल्स असतात, तुम्ही बघू शकता। मायक्रोसॉफ्ट ऑफिस प्रोफेशनल प्लस 2013 64 बिट हा माझ्याकडे व्हर्जन डाउनलोड करून ठेवलेला आहे। आता बघा, याच्यामध्ये खूप सारे फाईल्स आहेत, तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही मित्रांनो। बघा, सर्वात शेवटला तुम्हाला दिसत असेल सेटअप फाईल दिसत आहे, इथं ऑरेंज कलरचा सिम्बॉल आहे सेटअप नावाचा। तर ही फाईल तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे। तर सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घेऊन घ्या मित्रांनो, सर्वात शेवटच्या फाईलवरती क्लिक नका करू। होऊ शकते की तुमच्या कम्प्युटरमध्ये इकडे तिकडे तुम्हाला दिसणार, तर बरोबर बघायचं आहे मित्रांनो। सेटअप नावाची जी फाईल आहे, सेटअप डील किंवा सेटअप वेगवेगळे सेटअप सुद्धा तुमच्या कम्प्युटरमध्ये तुम्हाला दिसून येतील, परंतु जिथं फक्त सेटअप लिहिलेलं आहे आणि ज्याचं ऑरेंज कलरचा सिम्बॉल आहे समोर, त्याच्यावरती तुम्हाला डबल क्लिक करायची आहे। आता डबल क्लिक केल्यानंतर बघू शकता आपला जो समोरची स्टेप आली ते म्हणजेच काय, आपल्याला लायसन ऍक्सेप्ट करायचं, जे काही मायक्रोसॉफ्ट ऑफिसचं लायसन्स आहे ते। तर बघा, तुम्हाला दिसून येईल की रीड द मायक्रोसॉफ्ट सॉफ्टवेअर लायसन्स टर्म्स। इथे जे काही टर्म्स दिलेले आहेत, म्हणजेच मायक्रोसॉफ्ट ऑफिस यूज करताना आपल्याला कोणते कोणते टर्म अँड कंडिशन आहेत, ह्या सर्व गोष्टी आपल्याला हे वाचून घ्यायचे। त्याच्यानंतर आय ऍक्सेप्ट द टर्म्स ऑफ दिस ॲग्रीमेंट, या ॲग्रीमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर बघा, तुमच्यासमोर परत एक ऑप्शन येत असेल, चूज द इन्स्टॉलेशन यू वॉन्ट, म्हणजे तुम्हाला काय इन्स्टॉल करायचं आहे ते आपल्याला चूज करायचं। तर त्याच्यामध्ये बघा, परत मी तुम्हाला एक एक कोड वाचून दाखवतो मित्रांनो। प्लीज चूज युअर प्रिफर्ड टाईप ऑफ मायक्रोसॉफ्ट ऑफिस प्रोफेशनल प्लस 2013 इन्स्टॉलेशन बिलो, आपल्याला कोणतं इथून इन्स्टॉल करायचं आहे। तर बघा, कस्टमाइज सुद्धा आपण करू शकतो। मी तुम्हाला डायरेक्टली सोप्या भाषेत सांगता मित्रांनो, सोप्या याच्यामध्ये सोपी पद्धत सांगता, डायरेक्टली इन्स्टॉल नावावरती क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर आपल्यासमोर इन्स्टॉलेशन प्रोग्रेस नावाचं एक चार्ट दिसून येईल तुम्हाला, इन्स्टॉलेशन प्रोग्रेस नावाचा डायलॉग बॉक्स। त्याच्यानंतर बघा, इकडे खूप एकदम हळूहळू सर्व काही गोष्टी आपल्या इन्स्टॉल होत आहेत। काही काही वेळात ते फास्ट पण होत आहेत बघा मित्रांनो, फास्टली सुद्धा होत आहे आपल्या, कधी कधी स्लो होतो, कधी फास्ट होतो। ते तुमच्या कम्प्युटरच्या प्रोसेसरवर अवलंबून आहे, तुमचा कम्प्युटर कोणत्या प्रोसेसरचा आहे मित्रांनो। ओके, तर बघा, अशा प्रकारे आपला जो सॉफ्टवेअर आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस प्रोफेशनल प्लस 2013 हा हळूहळू इन्स्टॉल होतो आहे मित्रांनो। हे सुरू असताना आपल्याला काहीच कुठेच क्लिक करायचं नाही किंवा कीबोर्डवरून कोणती बटन प्रेस करायची नाही आहे। ओके, याच्याने आपल्या इन्स्टॉलेशनला प्रॉब्लेम होऊ शकतो। बघा मित्रांनो, मी तुम्हाला मायक्रोसॉफ्ट ऑफिस इन्स्टॉल करूनच नाही तर तो चालवून सुद्धा दाखवणार आहे, म्हणजेच प्रॉपरली वर्ड, पॉवर पॉईंट, एक्सेल हे तिन्ही सॉफ्टवेअर प्रॉपर सुरू झाले की नाही, ते चालत आहेत की नाही, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला डायरेक्टली लाईव्ह तुमच्या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शो करणार, मी तुम्हाला दाखवून देणार आहे। तर मित्रांनो बघा, व्हिडिओ आपला खूप सुंदर होत आहे आणि आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच समजत असेल, कारण अगदी सोप्या भाषेत आणि मराठी भाषेमध्ये मी व्हिडिओ बनवतोय। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या आणि आताच मित्रांनो आपल्या मित्रांना शेअर करून घ्या, ज्यांच्याकडे कम्प्युटर आहे किंवा ज्यांनी कम्प्युटर शिकत आहेत, तर ह्या सर्व गोष्टी त्यांना खूप महत्त्वाच्या ठरतील। आणि बेसिक मित्रांनो, जसं काही कोर्स असतात MSCIT, टॅली, CCC वगैरे, याच्यामध्ये ह्या इन्स्टॉलेशनच्या गोष्टी कुठेच शिकवल्या जात नाही। तर मित्रांनो, आपल्याकडे तुम्हाला माहितच आहे, आपण वर्ड, पॉवर पॉईंट, एक्सेल ह्या सर्व गोष्टी, सर्व सॉफ्टवेअर आपण शिकवतो आहे। सोबतच आता तुमच्या लक्षात आलाच असेल, जर तुम्ही माझे जुने सबस्क्रायबर असाल तर मायक्रोसॉफ्ट वर्ड मी पूर्णपणे कंप्लीट केलेलं आहे। सोबतच मायक्रोसॉफ्ट एक्सेलची सुद्धा सिरीज सुरू आहे, त्याच्यानंतर आपण पॉवर पॉईंट सुद्धा घेणार आहोत। त्याच्या आधी मी तुम्हाला आता इन्स्टॉलेशन शिकवत आहे। बघा मित्रांनो, इन्स्टॉलेशन आपलं थोडं फास्टली होत आहे,
तर काही वेळ आपल्याला थांबायचं आहे, ठीक आहे. जास्त घाई नाही करायची मित्रांनो, कारण प्रत्येक गोष्टीला काही ना काही वेळ लागत असतो. ओके, सॉफ्टवेअर आपण इन्स्टॉल करतोय आपल्या कम्प्युटरमध्ये. एवढं महत्त्वाचं सॉफ्टवेअर मायक्रोसॉफ्ट ऑफिस शिवाय आपण कुठलंच काम करू शकत नाही, तुम्हाला माहीतच आहे. ओके, तर बघा मित्रांनो, काही वेळ फक्त तुम्हाला वाट बघायची आहे. हा सॉफ्टवेअर पूर्णपणे आपला काय इन्स्टॉलेशनच्या प्रोग्रेसमध्ये आहे, इन्स्टॉलेशन प्रोग्रेस. ओके मित्रांनो, परतच याच्याबद्दल काळजी काय घ्यायची, तर जो आपलं जेन्युइन सॉफ्टवेअर आहे तोच इन्स्टॉल करायचा आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं वेगळं सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायचं नाही आहे. गुगलवरती तुम्हाला मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गुगलवरती इन्स्टॉल करता, गुगलवरून तुम्ही डाउनलोड करता एखादी EXE फाईल, तर त्याच्यासोबतच आपल्या कम्प्युटरमध्ये वेगवेगळे व्हायरस सुद्धा येत असतात. तर जो तुम्ही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करता त्याच्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं असतं की आपल्या कम्प्युटरमध्ये अँटीव्हायरस असायला हवं. ओके, तर अँटीव्हायरस सुद्धा तुम्ही मारू शकता, ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला गुगलवरून डाउनलोड करणे हे थोडं घातक वाटत असेल, म्हणजेच आपल्या कम्प्युटरला काही प्रॉब्लेम असेल, जर असं वाटत असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही मला डायरेक्टली ईमेल करू शकता. ईमेल बघा तुम्हाला दिसत असेल अजूनही, तर ईमेल करू शकता. ईमेलवरती मी डायरेक्टली तुम्हाला पाठवून देणार, म्हणजे तुमच्या कम्प्युटरला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ओके मित्रांनो, बघू शकता आपला जो सॉफ्टवेअर आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस हा इन्स्टॉल झालेला आहे. आता आपल्याला कंटिन्यू ऑनलाईन याच्यावर क्लिक करायचं नाही आहे. ओके, काही बरेचसे लोक काय करतात, डायरेक्टली कंटिन्यू ऑनलाईनवरती क्लिक करतात, परंतु आपल्याला याच्यावरती जायचं नाही. बघा तुम्हाला इकडे काय दिसत असेल, एक मेसेज दिसत असेल, थँक्यू फॉर इन्स्टॉलिंग मायक्रोसॉफ्ट ऑफिस प्रोफेशनल प्लस 2013 टू बिगिन ओपन स्टार्ट अँड गो टू युअर ऑफिस प्रोग्राम्स. ओके, तर आपला जो सॉफ्टवेअर आहे तो प्रॉपरली इन्स्टॉल झालेला आहे. याला मी क्लोज करून घेतोय. आपण ही फाईल सुद्धा क्लोज करून घेऊया. आता बघा आपण स्टार्ट बटनवरती क्लिक करतोय. स्टार्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला दिसत असेल इकडे वरती वर्ड, पॉवर पॉईंट, वन नोट वगैरे तुम्हाला इकडे दिसून येत असेल. आपल्याला वर्ड आपण सर्वात आधी स्टार्ट करून बघूया. याच्यामध्ये बघा तुम्हाला एक, जसं मी स्टार्ट बटनवरती क्लिक करतोय आपल्या विंडोजच्या, तर तुम्हाला स्क्रोल डाऊन केल्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस 2013 दिसून येत असेल. याच्यामध्ये सगळं ॲक्सेस, डाटाबेस, एक्सेल, ह्या सगळ्या गोष्टी, सगळे सॉफ्टवेअर बघा, पॉवर पॉईंट, पब्लिशर, आउटलुक वगैरे सगळं तुम्हाला दिसून येत असेल. तर आपण स्टेप बाय स्टेप सर्वात आधी वर्ड ओपन करूया. वर्डवरती मी क्लिक करतोय. आता वर्डवरती क्लिक केल्यानंतर बघा वर्ड आपला ओपन होतोय. ओके, सर्वात आधी बघा काही सेटिंग आपल्याला करायचे असतात. फर्स्ट थिंग फर्स्ट, ओके, ते आपल्याला करून घ्यायचे असतात. आस्क मी लेटरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलेशन अपडेटवर क्लिक करायचं नाही आहे. यूज रिकमेंडेड सेटिंग वगैरे काही महत्त्वाचं नाही मित्रांनो. डायरेक्टली आस्क मी लेटर या ऑप्शनवरती क्लिक करा. ॲक्सेप्टवरती क्लिक करा. त्याच्यानंतर परत तुमच्या समोर एक विंडोज ओपन होईल. वेलकम टू युअर न्यू ऑफिस. ओके, आपल्याला नवीन ऑफिसमध्ये आपलं स्वागत आहे. ओके, नेक्स्टवरती क्लिक करूया. त्याच्यानंतर नो थँक्स मे बी लेटर, काय म्हणताय, साइन इन अँड गेट द मोस्ट आउट ऑफ ऑफिस. ओके, आपण आपलं मायक्रोसॉफ्ट ऑफिसचा अकाउंट सुद्धा ओपन करू शकतो, बट सध्या आपल्याला गरज नाही, म्हणून आपण नो थँक्स मे बी लेटरवरती क्लिक करूया. नेक्स्टवरती क्लिक करूया. त्याच्यानंतर आपल्याकडे एक छोटासा मेसेज आला, यू आर गुड टू गो, वी होप यू एन्जॉय युअर न्यू ऑफिस. ओके, ऑल डनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सिम्पल तुम्ही ब्लँक डॉक्युमेंटवरती क्लिक करू शकता आणि तुम्ही मायक्रोसॉफ्ट ऑफिसचा आनंद घेऊ शकता, मायक्रोसॉफ्ट ऑफिस यूज करू शकता. बघा मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये वर्डमध्ये होम, इन्सर्ट, डिझाईन सर्व गोष्टी तुम्हाला माहितच आहे मित्रांनो. वर्डचं मी प्रॅक्टिस तुम्हाला सगळं शिकवलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, याला आपण क्लोज करून घेऊया. त्याच्यानंतर बघा आपल्याला पॉवर पॉईंट ओपन करून बघायचं आहे. पॉवर पॉईंटवरती मी क्लिक करतोय. पॉवर पॉईंट ओपन झालेला आहे बघा मित्रांनो. ब्लँक प्रेझेंटेशन. मी तुम्हाला सगळे सॉफ्टवेअर ओपन करून दाखवत आहे, जेणेकरून तुमचा विश्वास बसला पाहिजे की खरंच आपला मायक्रोसॉफ्ट ऑफिस हा इन्स्टॉल झालेला आहे. बघा पॉवर पॉईंट सुद्धा इन्स्टॉल झालेला आहे. याला मी क्लोज करून घेतो. आता महत्त्वाचं म्हणजे एक्सेल. ठीक आहे, एक्सेल सुद्धा आपण बघून घेऊया इन्स्टॉल झालेला आहे की नाही प्रॉपरली. ओके, एक्सेलवरती मी क्लिक करतो. एक्सेल 2013 आपला एक्सेल सुद्धा बघू शकता. एक्सेल सुद्धा प्रॉपरली इन्स्टॉल झालेलं आहे. इन्स्टॉल झालेली बघा. आपण एखादी फाईल ओपन करून बघूया, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. जस्ट एक्झाम्पल आपण काहीतरी फाईल मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. ओके, जस्ट आपण ट्राय करू. एक्सेल किंवा बघा मित्रांनो, माझी फाईल्स आता खूप इकडे तिकडे गेलेल्या आहेत, कारण सध्या वर्क नसल्यामुळे. तरी पण मी तुम्हाला एक फाईल ओपन करून दाखवतोय, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की खरंच आपले जे एक्सेल वगैरे आहे ते MS ऑफिस वगैरे सगळं इन्स्टॉल झालेलं आहे. बघू शकता एक्सेल फाईल मी तुम्हाला ओपन करून दाखवली आहे. एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. परत मी तुम्हाला एखादी वर्ड फाईल सुद्धा ओपन करून दाखवतोय. बघा वर्ड ओपन केलं. बघा हे बघा वर्ड फाईल सुद्धा ओपन झालेली आहे. ही आपली ठाकरे कम्प्युटर्सचं मी बनवलं होतं. जस्ट एक छोटीशी फाईल आहे वर्डची, ती सुद्धा मी ओपन करून दाखवतो. आता चला एखादी पॉवर पॉईंटची फाईल मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. ठीक आहे, पॉवर पॉईंट बघा आपण बघूया, कुठेतरी असेल एखादी फाईल माझी. पॉवर पॉईंट
एक सेकंड मित्रांनो, जस्ट अ सेकंड. ओके, सॉफ्टवेअर बघा, मी तुम्हाला एक पॉवर पॉईंटची ई वेस्टची जी फाईल मी क्रिएट केली होती. बघा, पॉवर पॉईंट सुद्धा आपलं चांगल्या रीतीने शो होतं. मी स्लाइड शो सुद्धा तुम्हाला करून दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, तर बघू शकता अशा प्रकारे. आता मी ही पूर्ण फाईल तुम्हाला दाखवू तर शकत नाही, कारण टाइम आपल्याकडे खूप कमी आहे. मी तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये खूप जास्त शिकवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघू शकता आपल्याकडे वर्ड, पॉवर पॉईंट, एक्सेल या तिन्ही गोष्टी चांगल्या रीतीने इन्स्टॉल झालेल्या आहेत. पूर्णपणे मायक्रोसॉफ्ट ऑफिस इन्स्टॉल झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला नक्कीच असं वाटलं असेल की या व्हिडिओमधून काही ना काही तुम्हाला शिकायला भेटलं, नक्कीच तुमची जर हेल्प झाली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचे काय प्रतिक्रिया आहेत. धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.